तास झालाय आम्ही जर वरती बघितलंय किती पाणी खाणे किती नाही. आई घातलं ना बाप घातलं म्हणायला होती. खाली कशाला घ्यायला लावते चावत्यात मला नाही चावत काय. मागाचे सुरुवात पण नाही केली. मी कुठे गेला होता काम असतात पहिले मच्छर नाही काय कल बहुत रात हो गई थी इसलिए कल फिशेस को शिफ्ट नहीं किया है. सो आज फिशेस को शिफ्ट करेंगे. इसमें से बड़े बड़े फिशेस 10 से 12 फिशेस तो निकलेंगे. मैं आपको शिफ्ट करके काउंट बता देता हूँ फ्रेंड्स.